नमस्कार. स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. आज मी ज्वारीचा डोसा कसा करायचा ते दाखवणार आहे. हा डोसा पौष्टिक तर आहेच, पण चवीलाही अगदी छान लागतो, खमंग लागतो. ज्यांना तांदळाचा डोसा चालत नसेल त्यांच्यासाठी हा डोसा उत्तम पर्याय आहे. डोसा बनवण्यासाठी 1 कप उडीद डाळ स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती. साधारण 5-6 तासात डाळ अगदी व्यवस्थित भिजते. डाळ भिजवताना छोटा पाव चमचा मेथीदाणे देखील यामध्ये घातले होते. नेहमीप्रमाणे डाळ बारीक वाटून घ्यायची आहे. वाटताना लागेल तसं पाणी वापरावं. उडीद डाळ अशी बारीक वाटून घ्यावी. आता डाळीच्या तिप्पट म्हणजे 3 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. पाणी घालून हे पीठ भिजवणार आहोत. मी मिक्सरच्या भांड्यातच हे पीठ काढलंय. यामध्ये पाणी घालून गाठी नाहीशा होईपर्यंत फिरवून घेणार आहे. हे पीठ एकदा दोनदा चमच्याने फिरवून घ्यावं, नाहीतर यामध्ये गाठी होतात. किंवा सरळ भजीच्या पिठाप्रमाणे देखील दुसऱ्या एखाद्या भांड्यात ज्वारीचं पीठ भिजवून घेता येईल. वाटलेल्या डाळीमध्येच हे ज्वारीचं पीठ सुद्धा काढलंय. दोन्ही पिठं चांगली एकजीव होईपर्यंत मिक्स करावी. आंबल्यावर हे पीठ फुगून येतं, त्यामुळं भांडं पुरेसं मोठं असावं. डोशासाठी पीठ भिजवतो तेवढं दाटसर हे पीठ ठेवावं, खूप पातळ करू नये. उन्हाळ्यात हे पीठ 8 ते 10 तासात आंबतं. थंडीच्या दिवसात पावसाळी हवेत मात्र पीठ आंबण्यासाठी 10 ते 12 तास लागतात. शिवाय उबदार जागी किंवा ओव्हन मायक्रोवेव्हमध्ये याचं भांडं ठेवावं लागतं. किंवा भांड्याभोवती एखादा जाड टॉवेल गुंडाळून ठेवू शकता. पातेल्यावर घट्ट बसेल असं झाकण ठेवावं. बाहेरची हवा आत गेली नाही पाहिजे. सकाळी हे पीठ असं व्यवस्थित आंबलं आहे. चवीपुरतं मीठ घालावं. पीठ चांगलं एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. पीठ जर का खूप घट्ट वाटलं तर यामध्ये पाणी ॲड करू शकता. तवा गरम करून घ्यावा. थोडंसं तेल टाकून टिश्यू पेपरनं किंवा कापसानं पुसून घ्यावं. डोशाचं पीठ तव्यावर टाकताना तवा खूप जास्त तापलेला नसावा, नाहीतर डोसा व्यवस्थित पसरत नाही. तवा पुरेसा तापलेला नसेल तरी देखील डोशाला व्यवस्थित जाळी पडत नाही किंवा तो मध्येच फुगतो. पीठ पसरवताना एकाच दिशेने गोल गोल पसरवायचं आहे. नेहमी डोसा करतो त्याचप्रमाणे डोसा केला आहे. मंद आचेवरच हा डोसा भाजायचा आहे, म्हणजे तो छान खरपूस भाजला जातो. कडेने तेल अथवा साजूक तूप सोडावं, म्हणजे डोसा व्यवस्थित तव्यापासून सुटतो, तसेच छान कुरकुरीत भाजला जातो. अगदी तांदळाच्या डोस्याप्रमाणेच हा डोसा करायचा आहे. फक्त डोसा शेकताना गॅस मंद आचेवर ठेवून शेकावा. डोसा करताना जर बिघडत असेल तर त्यामागे बरीच कारणं असू शकतात. जसं की पीठ जर जास्त आंबलं असेल तर ते खूप फेसाळ होतं आणि डोसा व्यवस्थित होत नाही, तव्यावर चिकटतो. अशावेळी थोडंसं ज्वारीचं पीठ बॅटरमध्ये घालू शकता, म्हणजे फेसाळपणा कमी होतो आणि डोसा व्यवस्थित करता येतो. त्याचप्रमाणे पिठाची कन्सिस्टन्सी जर व्यवस्थित नसेल, खूप घट्ट असेल किंवा खूप पातळ झालं असेल तरी देखील डोसा व्यवस्थित घालता येत नाही. अशावेळी देखील गरजेनुसार पाणी किंवा ज्वारीचं पीठ घालून पिठाचा दाटसरपणा कमी अधिक करू शकता. पीठ पसरवताना तवा जर का जास्त तापला असेल तरी देखील डोसा तव्याला चिकटू शकतो. त्यामुळं 1-2 डोसे करून झाले की अधूनमधून गॅस बंद करू शकता. तव्यावर तेल व्यवस्थित टिश्यू पेपरनं किंवा कापसानं पुसून घ्यावं. तेल जर जास्त राहिलं तरी डोसा चिकटतो. ही काही महत्त्वाची कारणं असू शकतात. थोड्याशा प्रॅक्टिसनं डोसा व्यवस्थित जमतो. शक्यतो नॉनस्टिकचा तवा डोसा करण्यासाठी वापरावा. त्याचप्रमाणे प्रत्येक डोसा करताना पीठ तळापासून हलवून घ्यावं. डोशासोबत खाण्यासाठी मी शेंगदाणा चटणीमध्ये थोडं दही, अगदी थोडीशी साखर, मीठ, थोडं पाणी घालून मिक्स करून घेतलंय आणि झटपट चटणी बनवली आहे. वेळ असेल तर नारळाची चटणी देखील करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला ही डोसा करायची पद्धत कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.